नमस्ते. नमस्ते सर्वांना. आज आपण इकडे काय करणार आहोत? आज आपण परत कपडे मागवलेत ना. कुठून मागवले काजल आपण? मिशो ॲप मधून. आता तुम्ही जे ऑलरेडी घालून बसलेले आहेत ना ते पण आम्ही मिशो मधून मागवलेले आहेत. पण आम्ही तुम्हाला हे न दाखवता आज तुम्हाला वेगळे कपडे दाखवणार आहेत जे आम्ही आपल्या फॅमिलीसाठी मागवलेले आहेत. आता सर्वात आधी बघा, आज ह्या व्हिडिओमध्ये ताईसाठी आम्ही जरा जास्त मागवलेले आहेत, कारण ताईला आता ऑफिसमध्ये जाऊन, आता काजलसाठी आपण खूप शॉपिंग केली होती, मम्मीसाठी पण आपण खूप शॉपिंग केली, आता राहिली होती ताई. तर ताईसाठी म्हणजे आपण आता ताई ऑफिसमध्ये जाते ना, तर ऑफिस वेअरसाठी ताईने चूज केले मिशो ॲपमधून. आणि जे काय प्रोडक्ट आहे ते तुम्हाला समोर दिसतील आणि आता ताई तुम्हाला घालून पण दाखवेल. 3, 2, 1. आता इथे बघा ताईसाठी आपण मागवले. ताई जरा उभी राहा. ताई सर्वात आधी कॉस्ट तुझ्या जे आपण मागवलेलं आहे ह्याची किंमत किती? 510. 510, फक्त 510 रुपयात बघा. कोण सांगू नाही शकणार हे 510. मला जर ताईने असं विचारलं असं ताईवर असं सूट करते ना, ते असं वाटतं 1,500-2,000 हजाराचं प्रोडक्ट वापरते का ताई. ताई ऑफिस मध्ये घालून जाईल ना, तेव्हा ताईला बोलणारच माणसं. तर ताई तू आम्हाला बोला काय बोल. हा, ऑफिसवाले सर्व व्हिडिओ बघतात ताईचे. हा, तर प्रोडक्ट बघा खूप छान आहे आणि मी तर रिकमेंड करतो ऑफिसवाले जेवढे पण ताईच्या ऑफिसमध्ये जे फिमेल्स असतील ना, त्यांनी पण मिशो ॲप डाउनलोड नाही केलं तर डाउनलोड करा. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, डाउनलोड करा आणि असे प्रोडक्ट्स मागवा. आता सर्वात आधी ताईलाच विचारूया, ताई कम्फर्टेबल आहे का? खूप चांगलं आहे. एकदम मस्त असं रेग्युलर वेअरसाठी पण आणि बाहेर पण असं वाटेल तू कुठेतरी अशी बाहेरच घालण्यासारखे है ना. आता तुम्हाला दाखवतो बघा टोटल फिट पण एकदम मस्त आलेला. ही लार्ज साईज आहे आणि ही ताईने L साईज घातलेली आहे. फक्त एक ना हे सिंगल आहे आणि त्या बटनामुळे अजून शोभा आली आहे त्याला ना. त्याच्यामुळे मस्त वाटतंय. टर्न होता तू टर्न हो पूर्ण बटणं पूर्ण आणि एक पट्टी मारली आहे ना, ही एकदम मस्त. दुसरीकडे 2 पट्ट्या. हे बघ, हे छान हे जी स्ट्रिप लाईन पायपिंग मारली केली ती मस्त केली. हाताला पण इथे पायपिंग आहे. आणि प्रोडक्ट कोणतं तुझं? रेयॉन प्रोडक्ट आहे. आणि किंमत तुझी परत सांग जरा. 510. हा, आता ह्या प्रोडक्टचे जे कोड आहे ते तुम्हाला स्क्रीनवर दिसेल. मिशो ॲप तुम्ही लिंकवरून जाऊन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन डाउनलोड करा. त्याच्यावरती हा प्रोडक्ट कोड टाका. प्रोडक्ट कोड टाकल्यानंतर सेम टू सेम तुमच्या समोर हे जी म्हणजे हे प्रोडक्ट उघडेल, म्हणजे तुम्ही जाऊन तिकडून मागू शकता. आणि जर तुम्ही फर्स्ट टाइम मागवताय कोणताही प्रोडक्ट मिशो ॲपवरून, तर ताईची किंमत किती तुझी ताई? 510 रुपये ना. हे तुम्हाला 410 रुपयाला पडेल. म्हणजे फर्स्ट ऑर्डरवर तुम्हाला 100 रुपीज ऑफ मिळेल, किंवा जर मोठ्या अमाऊंटची असेल तर तुम्हाला 30% ऑफ मिळेल त्याच्यावरती. आणि तुम्ही फ्री होम डिलिव्हरी आहे, ऑल ओव्हर इंडिया आहे. आणि समजा ताईने घातल्यानंतर ताईला आवडला नसता प्रोडक्ट, तर ताईने तो रिटर्न पण केला असता. रिटर्न पण इझी होतं. आणि पैसे, आणि तुम्ही विचाराल की पैसे कसे द्यायचे, पहिले द्यायचे का नंतर द्यायचे का अगोदर द्यायचे, तुम्ही ऑनलाईनही पे करू शकता. मी कसं पे केलं, मी ऑर्डर केली आणि कॅश दिली, म्हणजे COD केली, कॅश ऑन डिलिव्हरी केली. तुम्ही घरी आल्यावरती ऑनलाईन पण पे करू शकता, गुगल पे पण करू शकता, किंवा कोणत्याही मेथडने पेमेंट करू शकता. प्रोसेस एकदम सिम्पल आहे मिशो ॲपमध्ये. आणि कुर्तीच नाही तर खूप काय गोष्टी आहेत, तुम्ही सर्व पाहू शकता. आता आपण काजलसाठी पण काहीतरी घेतलेलं आहे, ठीक आहे. आता इथे बघा, काजलसाठी पण आपण इथे काहीतरी म्हणजे ड्रेस मागवलेला आहे. कुर्ता आहे का सेट आहे ते तुम्हाला आता काजल घातल्यानंतर तुम्हाला दिसेल. इथे आपण मॅजिक करूया. 3, 2, 1. आता इथे बघा, काजलचं पण ड्रेस आपण मॅजिकने घातलेला आहे. काजल, तुझ्या ड्रेसचा प्राइस किती आणि ह्याला काय म्हणतात सर्वात आधी? हे कुर्ती सेट आहे. कुर्ती सेट म्हणजे विथ प्लाझो, 1 आणि 2 असंच आहे ना. आणि ऑल ओव्हर प्रिंट आहे. हे तुझी प्राइस किती आहे काजल? 529. आणि ताई तुझी किती? 510. हां, आता ह्या ब्लॉगमध्ये जो हॉल आहे ह्याच्यामध्ये मी काय केलं, फर्स्ट पहिले जे आम्ही मिशोमध्ये दाखवले होते, जरा आम्ही लोअर पासून चालू केले होते परचेस. ह्यावेळी आम्ही काय विचार केला की जरा चला प्रत्येक गोष्टीमध्ये 100-200 रुपये वाढून बघूया, जरा मीडियम रेंजचे बघूया की त्याच्यामध्ये प्रोडक्ट कसे येतात. त्याच्यामध्ये पण खूप भारी प्रोडक्ट्स आहेत. असं वाटतं आहे की तुम्ही ना हेच घालून मम्मीला आणि काजलला आणि असं सर्वांना मरीन ड्राईव्हला पण घेऊन जाऊ शकतो. एवढे ते डिझायनर वाटतात आहेत, 1000 रुपीजचे प्रोडक्ट वाटतात है ना. 1000-1500चे प्रोडक्ट वाटतात आहेत ना. आता इथे काजलने जे घातलेलं आहे, काजल उठ. हां, आता प्रिंट बघ ना, ऑल ओव्हर प्रिंट आहे ना. हे फुल प्रिंटेड आहे सर्व. आता जे मेन असतं ड्रेस घातल्यानंतर किंवा कोणतेही कपडे घातल्यानंतर कम्फर्टेबल आहे का? एकदम मस्त कम्फर्टेबल आहे तुला एकदम. आणि मटेरियल कोणता तुझा? हा रेयॉनचं मटेरियल. तुझे हात बीत जे आहे ते एकदम. हां,
आता इथे मी तुम्हाला सांगतो, ताईनी इथे एल साईज मागवलेली आहे आणि काजलनी इकडे एम साईज मागवलेली आहे. अजून एक तुम्हाला सांगतो की इकडून बहुतेक जे आम्ही प्रोडक्ट्स मागवतो ना मिशो ॲपमधून, ते कमी जास्त पण करायला नाही लागत आहेत. हे असे नाही की तुम्ही मला हे बरोबर फिट झालं. बरोबर झालेच ना. हां, आणि प्रत्येकाचे एक प्रोडक्ट कोड आहे. काजलचा एक कोड आहे, ताईचा जे कपड्याचा एक कोड आहे. तो कोड पण तुम्हाला स्क्रीनमध्ये दिसत असेल. तसा कोड तुम्ही खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन लिंकला क्लिक करून मिशो ॲप डाउनलोड केल्यानंतर तो कोड टाकलात की तुम्हाला असे प्रोडक्ट दिसतील आणि त्याचे प्राइजेस पण दिसतील. आणि अशा प्रोडक्ट्समध्ये बघा, हे जे कलर आहे ह्याच्यात पण खूप प्रकारचे कलर्स आहेत, अवेलेबल आहेत. चॉईसेस खूप आहे तुम्हाला. ताईचं पण असंच नाही की प्रिंटिंग सेम आहे, प्रिंट सेम, पण कलर ऑप्शन खूप आहेत है ना. घातल्यानंतर चांगलं वाटतं तुम्हाला. अजून तुम्हाला स्वतःहून काय सांगायचं कपड्याबद्दल जे घातलंय तुम्ही ते, फेड नाही होणार कलर है ना. आणि मेन म्हणजे बघा, हे ते ताईच्या बाहेर हे जे आहे ना, बाहेर पायपिंग केलेली आहेत ना, 1, 2 आणि खाली पण आहे बघा. खाली पण आहे याला हां, border. तर त्याच्यामुळे कसं वाटतं, एक जरा वेगळं वाटतंय काहीतरी. आणि हे लाईट्समध्ये तर खूप चमकतात आहे दोघं जण. मस्त वाटतंय, छान वाटतंय. आता दोघांना चमकवलं, आता मम्मीची वारी चमकायची है ना. आता मम्मीसाठी पण मी एक जरा चांगल्या मीडियम रेंजमध्ये साडी मागवलेली आहे. आता ताईसाठी मागवलं, काजलसाठी मागवलं. आता इथे बघा, मी मम्मीसाठी एक साडी मागवलेली आहे. आता साडी नेसून दाखवेल, मॅजिकने नेसून दाखवेल. आणि अगोदर तुम्हाला साडीची प्राईस सांगतो. ही पण आम्ही मिशो ॲपमधूनच मागवलेली आहे. ह्याची प्राईस आहे 793. आता इथे कशी दिसेल ना ते तुम्हाला आता दिसेल. 3, 2, 1. आता इथे बघा, मम्मीची पण साडी एकदम चेंज झालेली आहे मॅजिकनी. आणि मम्मीची ही कोणती डिझाईन, आणि अरे वा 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 वा, असं वाटतं नवरीची साडी नेसली आहे का. मम्मीची साडी हे आहे, डोला सिल्क म्हणतात त्याला. आता मम्मी बघा इकडे, वा वा वा, जरा अजून पुढे जाऊया, दाखव ते हात काढा मी. छान वाटते. आणि नेसल्यानंतर तुला कम्फर्टेबल आहे. ब्लाऊज पण त्याच्यावरच आहे, मॅचिंग आहे ना. त्याच्यावरच मी शिवलाय. हां, शिवून पण घेतलाय बघा. वा वा वा. मध्ये मध्ये हे पॅचेस आहेत साडीला असे. हा, पॅचेस पण आहेत का त्याला. हे बघ. मम्मी एक ओकेशनसाठी, अशा मीडियम ओकेशनसाठी ही साडी नेसू शकते ना, है ना. समजा आता मध्ये आपण गेलो ना कुठे असं, समजा आता फर्स्ट टाइम आता परत काजलच्या घरी जायचं असेल तर ही साडी तू नेसू शकतेस. जरा टर्न हो, पूर्ण अशी गोल फिर. वा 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 वा, एकदम छान. चल आता फोटो काढूया तुझे. इथे बघा, तिन्ही प्रोडक्ट मिशोमधून आम्ही मागवलेले सर्व. ताई मम्मीने साडी नेसलेली आहे, ताईने आणि काजलने ड्रेस घातलेला आहे. तुम्हाला खूप आवडले ना. आम्हाला पर्सनली खूप आवडले. प्राइस रेंज मध्ये आपल्या आवडीचे मागवायचे. आपल्याला जो कलर पसंत असेल ना, आवडेल तो मागवायचा. आणि प्रत्येकाने आपापले ह्याचे मागवलेले आहेत ना. मी मिशो ॲप डाउनलोड करायला त्यांना सांगितलं आणि त्यांना म्हणालो की तुम्हाला जे जे आवडतात ते तुम्ही बघा आणि त्याचे मला प्रोडक्ट कोड मला सांगा. आणि ते मी बघितले आणि मी मागवले सर्वांसाठी. म्हणजे चॉईस त्यांची होती. असं तुम्ही सुद्धा दुसऱ्यांना, फॅमिली मेंबर्सला सांगू शकतात की तुम्हाला काय आवडतं ते सांगा मला, प्रोडक्ट कोड घ्या त्यांच्याकडून, ते प्रोडक्ट कोड तुमच्यामध्ये टाका आणि तुम्ही तसं ऑर्डर करू शकता. आणि किंवा त्यांच्या घरीही पाठवू शकता, ऑल ओव्हर इंडिया कुठेही. आणि तुम्ही पैसे पहिलेही पे करू शकता, त्यांच्याकडे ते फ्री डिलिव्हरी जाईल ऑल ओव्हर इंडियामध्ये. आणि नाही आवडले त्यांनी समजा तर तुम्ही रिटर्नही करू शकता. आता इथे बघा, मिशोमधून आम्ही, ताई आता कशी ऑफिसला जाणार, परत तिकडे येईल, कधी लेट येते ना. ऑफिस एकदा सुरू झालं, ताईने आता लग्नासाठी सुट्टी काढली होती. आता ऑफिस चालू होणार म्हणजे ताई कधी येणार तर कधी नाही येणार. म्हणून ताईसाठी अजून 2 प्रोडक्ट मागवलेले आहेत, एक काजलनी आणि एक मम्मीनी. ते आता ताई घालून दाखवणार आहे. हा, ह्याच्यातला कोणता पहिला घालायचं तुला ताई. हा, चल हा घालून ये आता तू. कोणता कलर मागवलेला आहे हा. आणि ह्याची प्राइस बघ किती आहे ताई. 502. 502 रुपयाचा हा प्रोडक्ट मागवलेला. आणि काय मागवलेला आपण जर ओपन कर, असंच बघूया. असंच हे सुद्धा आम्ही ताईसाठी मागवलेलं आहे. पण सिंगलच आहे. ऊट बघूया, ऊट ते घालून. वा वा, म्हणजे असे प्रोडक्ट येतात. आपण मॅजिक करतो म्हणतो आहे, पण दिसायला असे दिसतात बघा. याला अटॅच हे आहेत, जॅकेट आहे, अटॅच आहे. अटॅच आहे ना, म्हणजे असं वाटतं की जॅकेट घातलेलं पण ते अटॅच आहे. ठीक आहे. आता ताई तुम्हाला हे घालून दाखवेल. चला इथे बघा, ताईने तो काय मागवला आपण ताई हे. कुर्ता. आणि हे कॉटन आहे ना, फॅब्रिक कॉटन दिली ना.
त्या जॅकेटमुळे पण ते छान हे वाटतं. अटॅच आहे ना jacket. अटॅच आहे ना ते. आपण जर आपण डिझाईन जरा झूम करूया. आणि खाली पण आहे ते पट्ट्याला ना लास्टला हे ना बॉर्डर आहे. बॉर्डर आहे ना त्याला आणि फुल प्रिंटेड आहे. हो सिंगल आहे हे कुर्ती. सिंगल. आणि तुला काय कमी जास्त पण करावं नाही लागलं ना. आता इथे येत आहे जरा. आता इथे हे ताईसाठी आम्ही कोणता साईज मागवला, एल साईज मागवलेला आहे. काजूसाठी एम साईज, एल साईज आणि सारी आपली फ्री साईज असते. हे आता तू ऑफिसमध्ये असे घालून जाऊ शकते. आरामात. आणि ऑफिसवाल्यांनी विचारलं कुठून घेतलं तर काय सांगशील. मिशो. हां. आणि मिशो ॲप तुम्ही आमच्या डाउनलोड करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. अफोर्डेबल प्राईजमध्ये 502 रुपीज. 502 रुपये, 500 रुपये. आता हे जर आपण बाहेरून घ्यायला घेतलं की ताई कसे सांगतात प्राइजेस, खूप जास्त सांगतात ना प्राइजेस. 800 आणि ते रडून मग ते 700ला करतात. आम्ही ज्या ऑर्डरमध्ये बघितलं ना तर हे प्रोडक्ट डायरेक्ट होलसेलरकडून ते लोक मागवतात आणि आपल्याला ते स्वस्तात देतात सर्व. आणि याचं पण प्रोडक्ट कोड तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, ते प्रोडक्ट कोड टाईप करा, तुम्हाला तो प्रोडक्ट उघडेल. अजून एक आपण ताईसाठी आणलेला आहे ना. आता तो दे ताईला. पण ह्याच्या अगोदर ते घालण्याच्या अगोदर ताईचे फोटो काढू याच्यावरती. ताईचे पहिले फोटो काढून घे. आता इथे बघा आपण जे फायनल प्रोडक्ट आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार ते पण आपण मिशो ॲपमधून मागवलेलं आहे. ते आहे हा प्रोडक्ट अजून किती. एक ताईला टॉप. हां ते हा पण दाखवू जरा ओपन करून असंच तू. आणि हा किती रुपयाचा ताई हा. 516. 516 रुपये. आणि ह्याला जॅकेट बस बाहेर आता वरतून जॅकेट घालायचं ना याला. घालायचंय. ओके वरतून घालायचं आहे. आणि हे मागवलेलं आहे. हा पण फुल प्रिंटेड आहे ना. आणि ताईला कसे असे व्हाईट कलर खूप आवडतात ना ताई तुला. ताईला व्हाईट आवडतात जास्त. चल हे पण चेंज करून दाखवत आहे आता. आणि तुम्ही बघा हे बसताय चालता जरा तुम्ही दोघं हे पण मिशोचे कपडे जरा वॉकिंग करून दाखवा आम्हाला. रॅम्प वॉक मस्त वाटतात एकदम. रॅम्प वॉक करून दाखवा. सासू सुना रॅम्प वॉकवर. 3, 2 वा रिटर्न या. एक आता जागेवर येऊन बसा. आपापले जागा विसरलेल्या आहेत. वा कम्फर्टेबल आहे असे रेग्युलरसाठी. खूप छान आहे. आता इथे बघा या व्हिडिओतलं फायनल प्रोडक्ट पण ताईनी आता घालून दाखवलेलं आहे. हे तर एकदम मस्त वाटतं ना. मी एकदम रॉयल वाटतं ताईचं. भारी वाटतंय. भारी वाटतं ना. हॉटेल बिटेलमध्ये असं कॉन्फरन्सला असं जाऊ म्हणजे घालून जाऊ शकते ताई एकदम आहे ना. बिटिंगला पण एकदम बोलतात ना कॅज्युअल लुक आणि असं लुक असतो ना आपण इनफॉर्मल लुक. ताईला छानच दिसतात ना सर्व कपडे. फॉर्मल लुक पण झाले. फॉर्मल पण चालेल ना हा लुक. जॅकेट टाईप एकदम. आणि हे कसं जर समजा कोणाला लूज होत असेल ना तर पाठी नॉट आहे असं हे टाईट करायला नॉट आहे. जरा फिर बघूया नॉट. हे बघा इकडे पाठी नॉट पण आहे. हा म्हणजे करू शकतो. आणि फुल प्रिंटेड आहे ना खालच्या पासून. आणि हे वरचंच आहे कुर्ताच आहे फक्त कुर्ती. बॉटम वेअर नाही याला. छान म्हणजे तू घालून बघितलंस ना. बसून बघ जरा चालून बघ. मला जरा चालून दाखव. रॅम्प वॉक करून दाखव. हे चालत. कॉटन आहे. आता जा परत इकडे. छान आहे. या बस. तर जेवढे काय प्रोडक्ट आपण मागवलेले आहेत जेवढे तू तर ह्या व्हिडिओमध्ये 3 घातलेस ना. म्हणजे तुम्ही आता रिकमेंड करू शकता का समोरच्याला की तुम्ही मिशोमध्ये जावा ॲप डाउनलोड करा तिकडून ऑर्डर करा. प्रोडक्ट एकदम छान आहे. आम्हाला पण आवडले. कॉस्ट म्हणजे अफोर्डेबल आहेत. आपल्या बजेटमध्ये बसतील असे आहेत. आणि लो कॉस्ट टू हाय कॉस्ट. लो कॉस्ट टू हाय कॉस्ट म्हणजे तुम्ही साध्यातले साध्यापासून ते हायर रेंजमध्ये पण आहेत. कपडेच नाही तर त्यांच्याकडे खूप काय व्हरायटीज आहे. लेडीजचे ऑलमोस्ट सर्व त्यांनी कव्हर केले. लेडीजच नाही तर किचनवेअरपासून ते फुटवेअरपर्यंत इवन मेन्ससाठी पण सेक्शन आहे. सर्व सेक्शन आहे. जसे दुसरे बेबीचं पण सेक्शन आहे. फॅमिलीसाठी किंवा होम डेकोरसाठी पण तुम्हाला काय मागवायचं असेल तुम्ही मागवू शकता. फ्री होम डिलिव्हरी ऑल ओव्हर इंडिया. कॅश ऑन डिलिव्हरी घेऊ शकता. ऑनलाईन पेमेंट करू शकता. नाही आवडले तर प्रोडक्ट रिटर्नही करू शकता. आणि सर्वांचे प्रोडक्ट कोड असतात आणि सर्वांचे खाली रेटिंग्स पण असतात. तर तुम्हाला बघायचे असेल की ते प्रोडक्ट चांगले आहेत की नाही. सर्वांनी ऑलरेडी रेटिंग दिलेले आहेत. ते रेटिंग्स बघून पण तुम्ही मागवू शकता. आणि व्हिडिओज पण अपलोड केलेले तर त्यात पण तुम्हाला कळेल प्रोडक्ट कसा रिसीव्ह झालाय कस्टमरला. हां. आणि मी जे ऑर्डर केलेले ते मला तर प्रोडक्ट बरोबर आले. 2-3 दिवसाच्या गॅपनंतर आले. डिपेंड असतं की लोकेशन काय. लोकेशनच्या डिपेंडवर ते
वरती खाली म्हणजे कमी जास्त दिवसात येऊ शकतं ते. आणि तुम्हाला ते लोक डेट देणार आहेत कधी येतं ते. आणि मी हे सर्व कॅश ऑन डिलिव्हरी घेतली होती. प्रोडक्ट आला मग मी कॅश दिली आणि प्रोडक्ट्स घेतले. तर प्रोडक्ट तर मला तर खूप छान वाटतं, ते सर्वांवर सूट करतात. आता तिघांचा जरा एक फोटो काढूया आपण, ठीक आहे. तिथं आमचे तिन्ही मॉडेल उभे आहेत. ड्रेसेस एकदम छान आहेत, खूप छान वाटतात तुमच्यावरती. तुम्ही पण असे मिशोमधून मागवा. आपल्या फॅमिलीसाठी स्वतःसाठी मागू शकता किंवा मेन्स पण तुम्ही मागू शकता. आणि हे सर्व तुम्हाला दिसेल, तसं सर्व प्रोडक्ट तुम्हाला दिसेल. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्व डिटेल्स दिलेली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. ड्रेसेस आवडले आहेत तुम्हाला. व्हिडिओ कसं वाटलं ते पण आम्हाला कमेंटमध्ये सांगा. ताईचे गिफ्ट्स कसे वाटले, मम्मीसाठी आणि काजलचा ड्रेस कसं वाटलं ते पण आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओला लाईक करा आणि काय काय करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा. बाय बाय.